नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकणसात लाईव्हवर आपलं स्वागत असा. कला, संस्कृती, परंपरा आणि मधाळ माणुसकीची खाण म्हणजे आपलं कोकण. दैकालो, जत्रा, उत्सव आणि परंपरांचे जे भव्य दिव्य सोहळे साजरे होतात ता आपला कोकण. 14 विद्या आणि 64 कलांची खाण म्हणजे आपला कोकण. याच कोकणातले अंतरंग उलगडणारो खास शो गावपण. कोकणातली कला, संस्कृती आणि बराच काही जपणाऱ्या माझ्या कोकणवासियांबरोबर मनमोकळे गप्पांचा शो म्हणजे गावपण. तुमचं आजवरचो अगदी आजपर्यंत तुम्ही ज्या काय बालपणबद्दल सांगितल्यात, तुमच्या शालेय जीवनाबद्दल सांगितल्यात, तुमच्या कॉलेजच्या जीवनाबद्दल सांगितल्यात, हे सगळं प्रवास करत असताना तुमचं लेखन खैसून सुरू झाला ह्याच्याबद्दल काय तुम्ही अजून सांगू नये आमचं? म्हणजे नेमक्या आध्यात्मिक लेखन किंवा इतर लेखन ह्या खैस केव्हा सुरू झाला हे माहीत नाही, तर त्या आमकां तुम्ही सांगूचा. आणि म्हाका एक सांगा की तुम्ही मालवणी लेखन पण केलं असतं तर त्या पण तुम्ही दाखवायचा. मालवणीबद्दल सांगू शकतात का तुम्ही? कसं आला की जरी मी मालवणी माणूस असलो तरी माझ्याकडून मालवणी लिखाण होऊ नाही. मराठीतून सगळा माझं लिखाण झाला. पण योगायोग असं येलो, एक गाणं म्हाका लिहूचा लागला. ज्यावेळी आमचं हे बिरामन म्हणतात ना शिरावळ्यातलो, त्याची सीडीचो कार्यक्रम म्हणजे रेकॉर्डिंग सुरू होता मुंबईत. आणि अगोदर कसा की त्यांच्यानी म्हाका सांगितलेलं की हो आमकां सीडी काडूची आसा. हरिहर मयेकर आणि मनोहर मयेकर यांच्यानी म्हाका आग्रह केलो की बिरामनावर सीडी काडूची आसा. तर ती सीडी काढण्यासाठी 10 गाणी होईत आणि ती 10च्या 10 गाणी तू लिहू होई अशी म्हाका मनोहर मयेकरनी म्हाका सांगितलं. तर त्या अनुषंगाने मी गाणी लिहून दिलं, तिकडे पाठवलं. मी मनोहर मयेकर घेऊन गेले आणि तिकडे रेकॉर्डिंग सुरू, म्हणजे संगीतबद्ध तिकडे प्रसाद सुतार म्हणून मुंबईला आहेत, त्याने स्वरबद्ध वगैरे ते तिकडेच विषय झालो. तर मग त्यांचा रेकॉर्डिंग सेशन सुरू होता आणि मध्येच हरिहरचा फोन येलो म्हाका. मी हयच बसलेलो होतो. अहो काका अशें म्हाका मदीं इच्छा आसा की एक कोंकणी व्हाय होता, मालवणी एक गाणं व्हाय होता म्हाका, दिशात काय पटकन लिहून. अरे पटकन कुठला म्हटला, मी आयुष्यात जरी मालवणी लिहूकच ना तर पटकन कुठला. ते होते म्हटलं ते 10 गाणी लिहूक म्हाका महिनो लागलो. एक गाणं तू मालवणी म्हाका सांगता आता मी आयुष्यात कधी न लिहिलेला म्हाका तू लिहूक सांगता, मी कधी लिहू? तर नाही काय करा, संध्याकाळपर्यंत जरा द्या म्हाका, अशें रेकॉर्डिंग सुरू आसा. आणि मी लिहूक बसलो, काय लिहायचा ह्यो प्रश्न येयलो. तर एक गाणं मी आयुष्यातला पहिला मालवणी गाणं मी त्याला लिहून पाठयला. त्या गाणं मी तुमकां सांगताय कसा आमकां नक्कीच आवडतं. तर गाणं असा, देवा विरामना माझ्या विरामना, देवा विरामना माझ्या विरामना, माझा गरीबाचा ऐक गारायणा. माझो ओटून ह्यो गाव गरीबाचो, माझो ओटून ह्यो गाव गरीबाचो, काटे खुटे झाळी आणि डोंगराचो. धावत आमच्यासाठी इलय विरामना, माझ्या विरामना, देवा माझ्या विरामना. सगळी ही तुझी लेकरांनी बाळा, सगळी ही तुझी लेकरांनी बाळा, तुझ्या येलीची रे लहान मोठी फाळा. बरी मती त्यांका दिरे विरामना, माझा गरीबाचा ऐक गारायणा. वा. माफी कर चुकांची मळबा एवढ्या मनान, माफी कर चुकांची मळबा एवढ्या म्हणजे आकाश एवढ्या. माफी कर चुकांची मळबा एवढ्या मनान, येळा प्रसंगाक ये घारी सारखो धावा, येळा प्रसंगाक ये घारी सारखो धावान. आवस बापूस तू रे आमचो विरामना, आई वडील तूच. आवस बापूस तू रे आमचो विरामना, माझा गरीबाचा ऐक गारायणा. हां, जाय तितकी सेवा लेकरा तुझी करतीत, जाय तितकी सेवा लेकरा तुझी करतीत. टकली पायार टेकून शरण तुका येतीत, टकली पायार टेकून शरण तुका येतीत. मायेन त्यांका लागी धरून सांभाळ विरामना, माझा गरीबाचा ऐक गारायणा. आणि मी ही जवळजवळ तासाभरात त्याला कशी तरी ओढून दिलं कविता आणि पाठवलं. आणि मग ते आमचे विठ्ठल गावकर नारद फेम त्यांची नेता म्हटला रे कॅसेटमध्ये, आणि ती 10 गाण्याची कॅसेट विरामनाची झाली, प्रकाशित झाली. हे झालं. हां, त्याच्यानंतर आध्यात्मिक सगळ्यात पहिला माझा गाणं म्हणजे कसा
की जवळजवळ मी कॉलेजातच असताना आता आध्यात्मिक गाणं लिहिला गेला माझ्याकडून. ज्या रवळनाथाची मी सेवा करीत होते नोकर असत त्याची काहीतरी लिहूचा असं माझ्या मनात दिला. आणि पूर्वी कसा होता की आमका देवळात झोपाक जावचा लागा. देवळी, गुरव आणि हरिजन असे 3 जण झोपाक जायचे. तर आम्ही झोपाक जाय आणि बरोबर पुस्तक असायचं अभ्यासासाठी. एक दिवस बसता सरळ रवळनाथाकडे बघित असं विषय लिहिलो लक्षात की त्यांनीच माका अशी प्रेरणा दिली की तू माझा काहीतरी लिही. आणि पहिला आध्यात्मिक गाणं माझा रवळनाथाच वरचा झाला. साधारण किती सालातला असेल? आता 1976च्या दरम्यानचा असतं शक्यता असा. तर 76च. तर त्या गाणं माझ्याकडून देऊन झाला. आणि त्या कसा गाणं अभ्यासाक मी वही नेलेलं आहे आणि रवळनाथाच्या पुढ्यात बसत मी त्या गाणं लिहिलेला असा. गाणं म्हणजे तो भक्तिगीत असा, म्हणजे कसा की ती कविता म्हणून असा. नंतर त्याचा भक्तिगीत झाला. त्या मी सांगतोय तुमका कसा असा त्या वाचून जरा दाखवतोय. काव्यात्मक इरा तर म्हणजे लयबद्ध झाला. लयबद्ध म्हणजे असं लयबद्धच वाचतं मी. रात्रंदिन मी करीन चिंतन जपेन मंत्र मनात शंभो जय जय श्री रवळनाथ. रात्रंदिन मी करीन चिंतन जपेन मंत्र मनात शंभो जय जय श्री रवळनाथ. संत शीतल हा सागर संगे कुर्म त्यावरी स्वये तरंगे. पहिल्यापासून सगळा वर्ण असा रवळनाथाचा. कुर्म त्यावरी स्वये तरंगे कमलदलाच्या तळी डोलतो पंचभुजंग सुखात शंभो जय जय श्री रवळनाथ. रत्नजडित हे भव्य सिंहासन वरी विराजे पतित पावन सूर्याहूनही तेजतयाचे पसरे गाभाऱ्यात शंभो जय जय श्री रवळनाथ. रवळनाथाचे घेता दर्शन, रवळनाथाचे घेता दर्शन कळीकाळाचे तुटते बंधन तीर्थातून मिळते संजीवन पुण्य पडे पदरात. तीर्थातून मिळते संजीवन पुण्य पडे पदरात. म्हणजे कसं तीर्थातून विषबाधा कमी होता ह्या प्रख्यात असा रवळनाथाचा, त्याच्यामुळे ते आला. तीर्थातून मिळते संजीवन पुण्य पडे पदरात जय जय श्री रवळनाथ. नामजयाच्या मुखी अखंडित उभा पाठीशी असे सदोदित भक्तांच्या संकटी धावतो निरसन होय क्षणात शंभो जय जय श्री रवळनाथ. असा पहिला आध्यात्मिक गाणा माझ्या रवळनाथावरती मी केला. त्याच्यानंतर पुढे प्रवास सुरू झाला. त्याच्यानंतर असं झालं की अलीकडच्या काळात व्हिडिओचा एक विषय येलो. त्याच्या अगोदर असं जरा रवळनाथावर स्तोत्र लिहूचा विषय येलो की अशी प्रेरणा झाली की काय रवळनाथावरच काय लिहूया. म्हणजे रवळनाथाचं ठिकाण हिसून सुरू झाला की त्याच्यानंतर ह्या गाणं झाल्याच्यानंतर ह्या भजनात म्हटला जाता, ओटवण्याच्या भजनात सगळीकडे म्हटला जाता. आणि त्याच्यानंतर रवळनाथ स्तोत्र झाला. मी 108 ओव्यांचं रवळनाथ स्तोत्र लिहिलेलं असा. ते त्याच्यानंतर काही प्रकाशित काय झाला पुस्तक असं तर रवळनाथाचं पुस्तक. तर रवळनाथ महात्म्य म्हणून पुस्तक प्रकाशित झाला. त्याच्यानंतर इथे बिरामन असा आमचं आता मगाशी म्हटलं आहे तो त्या बिरामनावरची सगळी कथा मी शब्दांकित केली आहे. त्या ब्राह्मणेश्वर महात्म्य म्हणून पुस्तक तयार असा. 2 पुस्तकं झाली ती. म्हणजे त्याच्यात ह्या असं सगळी कथा असा. म्हणजे त्या पहिल्या खेमसावंत तांका कसं साक्षात्कार झाला त्याचं सगळं उहापोह त्याच्यात केलेलं होता. इतिहास सगळं त्याच्यामध्ये असा. ब्राह्मणेश्वरचा महात्म्य त्याच्यामध्ये असा. रवळनाथ महात्म्य आणि ब्राह्मणेश्वर महात्म्य अशी 2 पुस्तकं झाली. त्याच्यानंतर गणपती हे माझं म्हणजे आराध्य दैवत माझा. तर त्याच्या अनुषंगाने गणपतीची बरीच गाणी झाली. आणि ती आमच्या भजनात लोक म्हणजे तरुण मुलं आता योग लागली की मग काय काका तुम्ही भजनासाठी काय असला तर द्या. मग मी गणपतीच्या काळात गणेश चतुर्थीच्या काळात मी त्यांना दिला. आणि अलीकडे कालच्या म्हणजे 11 म्हणजे नोव्हेंबर महिन्यात नोव्हेंबर 2022 आता इकडे तर ते राहुळ म्हणून कोलगावचे येले माझ्याकडे. तर माझो कलेश्वर हे देव आणि आमच्या कलेश्वर देवावरती आमका व्हिडिओ काढूचो असा. तर तुम्ही आमका एक भक्तिगीत लिहून दिशात काय. तर मी त्यांचं माहिती घेतली आणि कलेश्वरवरती देवकलेश्वर स्वामी माझा ही काव्य लिहून दिला. त्यांनी त्या स्वरबद्ध केला. त्याचं व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ येलो. ह्यो व्हिडिओ प्रकाशित झाल्याच्या नंतर ह्याची प्रेरणा बांद्याच्या लोकांनी घेतली. बांद्याच्या लोकांनी घेतल्याच्यानंतर बांद्याच्या लोकांचं निसंपर्क साधलो माझ्याशी. तुम्ही कोलगाव जसा केलात ना तसं आमका एक आमच्या बांदेश्वरा गाणा करून दिशात. म्हटलं बघूया परमेश्वरान सुचवाया करणारो मी कोण नव्हे. त्याने सुचवला तर मी तुमका एका मिनिटात देत आहे म्हटलं. तर त्यांच्यानी सांगितल्याबरोबर त्यांच्यानी माहिती सांगितली फोनवर असं ब्राह्मणेश्वरचं असं म्हणजे ह्याचं बांदेश्वराचं असं असा ती गाय दूध लिंगावर असं काय सगळं सांगितलं. तर सांगितलं सगळं. मग ती त्यांची पार्श्वभूमी सगळी विचारात घेऊन मी 4 कडव्याचा गाणा त्यांना मी पाठवून दिला.
तर सदाशिव बांदेश्वर झाला ह्या नावान त्या गाणं प्रसिद्ध झाला आणि तो गाणं गोव्यापर्यंत गाजला खूप. आणि ह्याची प्रेरणा घेऊन आमचे डेगव्याचे लोक थंयसर होते. अरे वा. डेगव्याच्या लोकांनी म्हाका संपर्क साधलो. डेगव्याच्या लोकांनी माझ्याकडून गाणं लिहून घेतला. तर त्यांच्यानी गाण्याचा स्वरबद्ध करून त्याचं यूट्यूबवर काढल्याने. त्याच्यानंतर अलीकडे 28 तारीखला बावलाट म्हणून गाव असा. हां, तर बावलाटच्या लोकांनी ही असंच आग्रह केलो की आमकां एक गाणं नको, आमकां रोज संध्याकाळी म्हणून आरती पण आमकां करून द्या. ती तांकां आरती करून दिली आणि गाणं करून दिला आणि ते प्रकाशित केलं त्यांच्यानी. आणि आरतीची फ्रेम त्यांच्यानी करून आता ती मंदिरात त्यांच्यानी लावली आहे. आरती रोज म्हणतात ते. आणि हे जे यूट्यूबमध्ये ह्या झालं की नाही सगळ्याचे, ते सगळ्यात प्रत्येक ठिकाणी सत्कार झाले माझे. कोलगाव सत्कार ग्रामस्थांनी, देवस्थान कमिटीने, संबंधित देवस्थान कमिटीने माझा सत्कार केलो प्रत्येक ठिकाणी. फक्त बांद्यात माझे 2 सत्कार झाले. सदाशिव बांदेश्वर झाला ह्या गाण्यासाठी इतक्या ह्या झाला की ते खूप गाजलं त्या गाणं. आणि पहिल्यांदा माझं जत्रे दिवशी, बांद्याच्या जत्रे दिवशी बांदेश्वर मंदिरात माझं देवस्थान कमिटीने सत्कार केलो. त्याच्यानंतर नागरी सत्कार झालो. टोटल त्यांचं असं म्हणणं झालं की आतापर्यंत गेली 400-500 वर्ष झाली बांदेश्वरावर कुणीच लिहू नाही का, म्हणजे ज्या माणसाने ह्या लिहिला त्याचा सत्कार पुन्हा एकदा, म्हणजे तो मग नागरी सत्कार झालो. आणि जवळजवळ 700-800 माणसं त्या सत्काराक होती आणि माझा सत्कार झालो. म्हणजे तो नेत्रदीपक सत्कार होतो. हां, आणि ज्यावेळी माझं सत्काराक सुरुवात केल्याने त्यावेळी त्या गाणं लावल्याने आणि अख्खो जनसमुदाय उठान उभं राहून टाळयेचो कडकडाट झालो. तो टाळयेचो कडकडाट इतको माझ्या कानात अजून असा की भयंकर. हां, म्हाका भयंकर म्हणजे ते ह्या झालं, एकदम फील झालं म्हाका की एवढा असा काय बोलता येत नाही. आणि आध्यात्मिक बरोबर इतर काव्य लिहितात काय तुम्ही, म्हणजे प्रणय कविता? हो, त्या काय झाला ते तो काळ साधारण तारुण्याचा असता, तोच त्याका पोषक असता. उदाहरणार्थ म्हणजे कॉलेज जीवनातलो काळ, त्या कॉलेज जीवनाच्या काळात बरेच कविता म्हणजे ते लिहिले मी. निसर्ग कविता, प्रेम कविता, गझल असं एक काव्यसंग्रह माझो 1990 साली प्रकाशित झालो. रिक्त असता नावाचा काव्यसंग्रह, त्याच्यात 50 कविता असत. तर तो काय कसं झाला, त्यावेळी कोणी प्रकाशन करूक नाही. माझ्या कसा आला नाही प्रकाशनच झाला. महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाची एक योजना असा, अजूनही ती असा की लेखकाचा पहिला पुस्तक फ्रीमध्ये छापायचा, शासन छापून देता. मग मी सगळं माझं कातर म्हणजे जरा लिहिलं आणि गव्हर्नमेंटला पाठवलं. गव्हर्नमेंटने प्रकाशक व्हायचं हरिहर आटलेकर दिले आणि त्यांच्या प्रिंटिंगमध्ये त्यांनी छापून दिलं. हरिहर आटलेकरांनी माझं पुस्तक छापला, रिक्त हस्त छापलं. पण त्याला गंमत अशी झाली, त्या लोकांपर्यंत पोचाक नाही. म्हणजे 50 कविता माझ्यो अशो म्हणजे झाकलेल्या रावल्या. कोणी त्याला विचारूंक ना. ह्याचं कारण असा की त्या पुस्तक प्रकाशित होऊन 500 प्रति म्हाका गव्हर्नमेंटने पाठवले. मी मी अनेकांका विनंती केली. ह्या प्रथित यश मोठ्या लेखकांका सिंधुदुर्गातल्या सुद्धा असं मला कोणी असं हे केलं नाही, प्रेमन कोणी जवळ केलं नाही. याचं कारण काय असेल मला माहिती नाही. म्हणजे बघा, एवढा सगळा तुमच्याकडे असून सुद्धा योग्य वेळेत जर त्याचं प्रकाशन झाला असता तर आज या वयामध्ये तुमचं जयजयकार झालो असतो, उदोउदो झालो असतो आणि खूप पुढे गेला असतास. ह्या मग आता ह्या सगळं ऐकताना मला खूप वाईट वाटतं. म्हणजे कसा एवढे तळमळीने सगळा करीत गेलात आणि त्याचं म्हणाचं तसं तुमका फायदो मिळाला नाही. पण तुमच्या गोष्टीत एक मला आवडला की तुम्ही की नाही दमाग नाही, थकाक नाही, कोणी उदो करून दे नको करून दे, तुमचं कार्य करीत गेला असं. तर हीच वेळ आता येलेली असा. तुम्ही ह्या ज्या काही सगळा करून ठेवलात तर तुमका जरी आत्तापर्यंत कोणी जरी प्रकाशित केलं नसाल, पुढे आणण्याचा प्रयत्न केला नसाल, तर कोकणचं नंबर 1 तो महा चॅनल कोकणसात लाईव्ह नेमक्या ह्याच काम करता. गाव पण या सदरातून तुमच्यासारखे लपलेले कारण कोकण ही खाण असा सगळ्या कलेची आणि त्याच्यामध्ये अनेक कवी असतात, सगळ्या प्रकारचे ज्या असतात कलाकार असतात. तर म्हाका मी असो सांगतोसो आहे की बाबा आमचं बाबू देवळी अमक्या करता ह्या करता म्हणजे नुसताच. आणि काहीतरी देवळात गेल्यानंतर त्याचा वाचूक मिळाला. मग एक दिवस माझ्या मनात येला की आपण कोकणसात लाईव्हच्या गावपण या सत्रामध्ये तुमचे जे काय भावना असतात ते लोकांपर्यंत पोचायचे. तुम्ही कोण असाल, तुमचा प्रवास
ह्यो लोकांपर्यंत पोहोचतो आणि तुमचं वेगवेगळ्या लेखन ह्या पण लोकांका तुम्ही मगाशी सांगितलात की सुरेश भटांचं नाव घेतलात, आपल्या मधु मंगेश कर्णिकांचं नाव घेतलात तुम्ही, रजनीनाथ मंगेशकर आणि अनेकांची नावं तुम्ही घेतलात. आणि मग म्हाका असं विचारिल्लो, अरे एवढी मोठी मोठी माणसं तुमका वळखतात, एवढी मोठी मोठी माणसं सगळा तुमचं लेखन, तुमचा काव्य सगळा तांकां माहिती आसा. आणि HMV सारख्या कंपनीनी रेकॉर्ड कंपनी त्यावेळेस ते मोठे थाळी असायचे आणि त्याच्यापासून तुमची जी लावणी होती ती त्यावेळेस ह्या केली. आज त्या लिखाणावरती लोक लाखो रुपये कमवतात, पण तुम्ही मागे राहिलात. पण आता ह्याच्यानंतर कोकण साथ लाईव्हच्या गावपण सत्रात तुम्ही इल्यानंतर मागे राहायचंच नाही. आज अनेक चॅनलची तुमच्याकडे रीग लागत की काहीतरी दाखवल्याशिवाय. आपल्या मालवणी माणसाचा तसंच असा की एकदा उदो झालो काही सगळेजण अरे तो आमचोच, तो आमचोच, तो आमचोच असं करून नंतर डोक्यावर उचलून धरतात. पण ते काय डोक्यावर उचलून धरूच्या आधी डोक्यावर घेऊन पण तयार नसता. ताच कार्य कोकण साथ लाईव्हचा गावपण या चॅनल करत असता. तर तुम्ही आता आध्यात्मिकाचा प्रवास सांगला, कॉलेज लाईफमध्ये सुद्धा कॉलेजच्या जीवनामध्ये तुम्ही अनेक प्रकारची वेगवेगळ्या कविता लिहिलात. आणि ह्याच्या व्यतिरिक्त काय तुम्ही आणखी लिहून ठेवलात तर आमको आहे म्हणजे जा काय असता वेगवेगळा काहीतरी असा. आणि विडंबनात्मक वगैरे काय लिहिलं असतं तर तरी पण चला. तर मग आता जाणून घेऊ तुमच्याकडनं आवडत. बरं. इतर म्हणजे कसा की मंगलाक्षता हे एक प्रकार मी हाताळलेलो असा, ते गंमत म्हणून आपलं ते कसा की करून बघूया. म्हणजे मंगलाष्टका आमच्या पालखीच्या वेळी जी मंगलाष्टकं म्हणतात ना की लग्नात मंगलाष्टका जुनी पुराणे आली लग्नकटी समीपनावरा वगैरे वगैरे असं. तर आपण एक नवीन प्रयोग करून बघूया, नवीन मंगलाष्टका करू घेतात काय बघूया म्हणून मी ट्राय केली आणि ती माझ्या मुलाच्या लग्नापासून सुरुवात केली. तर ती केलंय ते तुमका वाचून दाखवता. एक प्रथमेशा गणनायका गजमुखा सर्वेश्वरा सुंदरा साष्टांगे नमुनी तुझा शुभपदा प्रार्थितसे श्रीधरा दवडी दुःख प्रभो नये पथि कधी या जीवनी आपदा स्मिता आणि प्रसाद यास मिळू दे सौख्या सवे संपदा शुभमंगल सावधान तारी तू सकला सदैव असू दे छाया तुझी मस्तकी शुभ आशीर्वच दे मनोमनी असो ना माया नभा सारखी भक्ता तोषविसी अशी तव प्रभो ख्याती दिगंती असे विद्याधीश तुझे निरंतर जडो या जीवनाला पिसे शुभमंगल सावधान वाणी नाम तुझे निरंतर जपो चित्तात आराधना हस्ता जोडून मागणे तुझ प्रती पूर्वी मनोकामना परमेशा परिश्रेष्ठता सुजन हो तुमची असे थोरती आशीर्वाद मिळो सदैव तुमचा या लेकरांच्या प्रती शुभमंगल सावधान. वा फार छान. पण ह्याच्यात विशेष काय असं विशेष म्हणजे ह्याच्यात कसा की नवरा मुलगा आणि नवरी मुलगी ह्यांच्या नावाची आद्याक्षर घेतली जातात. आता उदाहरणार्थ आता प्रथमेश हा गणनायका माझ्या मुलाचं नाव प्रसाद प्रसाद आणि सुनबाईचं माझ्या नवऱ्या मुलीचं नाव नवरी मुलीचं नाव होतं स्मिता. मग स्मिता प्रसाद स्मिता अशी आद्याक्षर घेतली आणि त्यानुसार ओळीची रचना केली. अरे वा वा म्हणजे विशेष विशेष रचना इतरांसाठी हो इतरांसाठी देऊ शकतोय कोण असे इले बरेच लोकांनी येणार माझ्याकडून बऱ्याच लोकांनी माझ्याकडून नेलेला असा की एकदा कळला की माझ्या मित्रांनी पण आमची ती एक सावंतवाडी माझी रेडकर म्हणून मित्र असत त्यांच्या मुलीचं लग्न होता तर ते म्हणाले तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा गेला तसं माझ्या मुलीचा
माझ्या मुलीचं किती करणार नाही, माझ्या मुलीचं करून द्या. तर त्या रेडकरांनी ती जी मंगलाष्टक होती ना ती प्रिंट केली ह्याच्याबरोबर लग्नपत्रिकेबरोबर प्रिंट केल्याने त्या ते चिकटवल्याने आणि ती हे का ह्याच्यात नवीन योजना म्हणजे नवीन पद्धत ती संपूर्ण ह्याच्यात सभामंडपात त्यांच्या विवाह मंडपात ते पाहुण्या सोयऱ्यांका सगळे दिलेल्या लोकांना सगळ्यांका दिले आणि ती मंगलाष्टका त्या लग्नात म्हटली गेली. हां, ब्राह्मणांत 1-2 म्हटली, बाकीची सगळी हीच म्हटली. ह्या एक त्याच्यामध्ये समाविष्ट होता. तर अशा प्रकारे मी मंगलाष्टका बरीच केली. कोणाची आता ती माझ्या मुलाचं बघितल्यानंतर माझ्या मित्रांना आग्रह केलो, त्यांचा ऐकून आणखी कोणीतरी अशी जवळजवळ 5-6 लोक लग्नाची मी मंगलाष्टका तयार केली आहे आणि लोकांनी ती विस्फूर्तपणे म्हटलेली असत. आमच्या गावात लग्न झालं की ते येतच आहे. पत्रिका सुद्धा तयार करतो आहे. लग्नाची पत्रिका काव्यरूपानं अशी व्यवस्थित मी केलेली असा बऱ्याच लोकांची काव्यरूप पत्रिका मी छापलेल्या आहेत. मी माझ्या दोन्ही मुलांच्या पत्रिका मी स्वतः लिहिले आणि मग तसं ते बघून पण कोणी लोकांनी आमच्या गावातल्या लोकांनी मग तुमची करताय ना तशी आमची पण एक सुंदर पत्रिका करून दे. मग तसा जसा परमेश्वर सुचवी तसा मी करू. मग हा सगळं चालू असा. तर हे होते कृष्णा देवळी. आजवरती त्यांनी अनेक कविता लिहिल्याने, आध्यात्मिक गाणी लिहिल्याने, आध्यात्मिक आरती आणि बरंच काय लिहिल्याने. त्यांची यूट्यूबवरती सुद्धा बरीचशी गाणी वगैरे असतात, त्या आम्ही तुम्हाला दाखवतो लोक. पण त्याच्याचबरोबर सुद्धा गावातला गावपण आजपर्यंत सुद्धा जगतात ते. आणि खरं म्हटलं तर ते मोठ्या शहरामध्ये राहू शकले असते, पण पुन्हा एकदा ते आपल्या गावातच येऊन त्यांनी आपल्या गावातला जुना घर नवीन केल्याने आणि त्या गावात गावातलो आस्वाद घेतात आणि ह्या शुद्ध हवेमध्ये बराच काय लिखाण करतात. तर तुमच्या या भावी आयुष्यात माझी शुभेच्छा. तुमच्याकडनं डोंगरा एवढा लिखाण होईत जाऊन दे त्याचो सगळ्यांनी लाभ घेवतो. तसंच तुमका पण म्हाका सांगूचं असा की तुमका जेंका आपले वैयक्तिक लग्नांचे मंगलाष्टका लिहून घेवचे असतील किंवा वैयक्तिक काय जर लिहून घेवचं असतात आणि आध्यात्मिक तुमच्या मंदिरासंबंधी किंवा इतरच्या संबंधी काय घेवचं असाल तर त्यांका सांगा, त्यांची पार्श्वभूमी सांगा आणि त्यांच्याकडनं लिहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अशी रचना शोधून काढतो आणि ती तुमच्यासमोर सादर करतो. तर मी पुन्हा एकदा देवळी साहेबांका धन्यवाद देईन की त्यांनी आपल्याकडे बराचसा काय होता तर त्यांनी आमका सांगितल्यानी. तर तुम्ही काय सांगू इच्छितात? धन्यवाद पारकर साहेब. कोकण लाईव्ह गावपणच्या या सदरामध्ये तुम्ही माझी मुलाखत घेऊन माझा मनोगत तुम्ही व्यक्त करून घेतल्यात आणि त्या संपूर्ण लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवलात. हे उपक्रम अतिशय स्तुत्य असतात, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. कारण काय तुम्ही जे ही दडलेली रत्न असत किंवा कलाकार असत हे प्रकाशात आणण्याचं एक महत् कार्य तुम्ही करतात. ह्या कार्याक माझे खूप खूप शुभेच्छा. परमेश्वरान तुमका असा यश देवचा आणि रवळनाथान तुमका प्रेरणा देऊन आणखी खंय दडलेले जे असे पातळ्यातले कलाकार आहात त्यांना कृपया तुम्ही पुढे आणा आणि असंच सत्कार्य तुमचं चालू राहू दे. तुमच्या या चॅनलला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. आणि माझ्याकडचा जा काय ज्ञान असा त्यात जर कोणाक व्हाय असतात किंवा काय कोणाकडे काय कोणासाठी काय लिहून व्हाया असतात भक्तिगीत किंवा आणि काय आध्यात्मिक काय लिहून व्हाया असतात तर त्यांनी माझं फोन नंबर असं असा की 8767 910 388 हो माझा मोबाईल नंबर असा आणि ह्योच माझा व्हॉट्सअप नंबर असा. त्यामुळे जर तुमका काय आवश्यकता भासली माझी तर तुम्ही साधा संपर्क माझ्याशी. म्हाका परमेश्वरान जा काय सुचवेत तर तुमका देईन मी, अगदी आनंदान देईन. तुम्ही आनंदान माझ्याकडे या, म्हाका फोन करा. म्हाका खूप आनंद वाटत तुम्ही जर म्हाका फोन केल्यात आणि म्हाका म्हटल्यात बा आमच्या देवावर एखादा भक्तिगीत द्या लिहून तर मी आनंदान देईन. आतापर्यंत माझ्या हातून जा सत्कार्य घडला त्याच्या मुळाशी परमेश्वराची प्रेरणा असा. परमेश्वराच्या प्रेरणेतून माझा लिखाण सगळा झाला. त्यांनी सुचायला म्हणून मी त्या लिहिला, मी केला असा ह्याच्यात काही नाही. त्यामुळे सर्व श्रेय भगवंताचा असा, रवळनाथ सातेरीचा ह्या सगळा श्रेय असा. तिच्या कृपेमुळे त्यांच्या कृपेमुळे माका ह्या सगळा प्राप्त झालेला असा. आणि त्याचबरोबर माझ्या कुटुंबाचाही त्याच्यात सहभाग असा. त्यांनी माका व्यवस्थितपणे सहकार्य केला, माझ्या पत्नीने सहकार्य केला, माझ्या मुलाबाळांनी सहकार्य केला. त्याच्यामुळे मी एवढं करू शकलो. तर गावाले लोक
कसं वाटलं हे एपिसोड. असेच नवीन नवीन एपिसोड बघण्यासाठी कोकण सात लाईव्हच्या गावपण या सदरा आपण भेट द्या. तुम्ही बघा आणि तुमच्या इतरसुद्धा मित्रपरिवार आणि गावाल्यांनासुद्धा पाठवा. धन्यवाद. नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकण सात लाईव्हवर आपलं स्वागत असा. कला, संस्कृती, परंपरा आणि मधाळ माणुसकीची खाण म्हणजे आपलं कोकण. दैकालो, जत्रा, उत्सव आणि परंपरांचे जे भव्य दिव्य सोहळे साजरे होतात ता आपला कोकण. 14 विद्या आणि 64 कलांची खाण म्हणजे आपला कोकण. याच कोकणातले अंतरंग उलगडणारो खास शो गावपण. कोकणातली कला, संस्कृती आणि बराच काही जपणाऱ्या माझ्या कोकणवासियांबरोबर मनमोकळे गप्पांचा शो म्हणजे गावपण.